स्वागत अविद्या आणि चौसष्ट कलायांचा दाता अखंड ब्रह्मांडाचा गायक आणि विलीन हरकाचा गणराज नतमस्तक होतो. या मुंबई सारख्या महानगरीवर ज्या माऊलीचे कृपाछत्र आहे त्या माझ्या मुंबईच्या मुंबईदेवीच्या चरणी नतमस्तक होतो. आम्हा कुशिवडे वासियांवरती आम्हाला कुशिवडे वासियांवरती जिथे कृपाछत्र सदैव आपल्या शिरावरती आहे ती माझी कुशिवडे गावची ग्रामदेवता आई कालकाई देवीच्या चरणी नतमस्तक होतो. आम्हा कलावंतांचं श्रद्धास्थान संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या गळ्यातला काही मानला जाणारा पंढरीचा राजा पांडुरंग माझा त्या विठू माऊलींच्या चरणी नतमस्तक होतो. आम्हा कलाकारांना स्फूर्ती देणारा आमच्यामध्ये नवजात निर्माण करणाऱ्या त्या नटेश्वराला नटराजाला रंगभूमीला त्रिवार अभिवादन. आणि त्या माऊलीच्या उदरातून रूपी वंशाने जन्म घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्रावर काळोखाचं साम्राज्य नष्ट झालं त्या राजमाता वीरमाता आई जिजाऊ महासाहेबांच्या चरणी नतमस्तक होतो. ज्या महान राजाची ख्याती संपूर्ण विश्वभर व्यापलेली आहे अशा विश्ववंदनीय रयतेच्या जनतेच्या प्रजेच्या राजाला निश्चयाचा महामेरू असं म्हटलं जातं. निश्चयाचा महामेरू स्वराज्याचा संस्थापक राजाधिराज स्वाभिमानी राजा छत्रपती शिवाजी महाराजांना त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानाचा मुद्रा. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या स्वराज्याचं रक्षण ज्यांनी केलं ते धर्मवीर धर्मयोद्धा ज्याने आपल्या अवयवाच्या 32व्या वर्षी मरणाला मगरमिट्टी घातली आपलं मरण उघड्या डोळ्यांनी पाहिलं ते धर्मवीर संभाजीराजे यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मानाचा मुद्रा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचप्रमाणे या भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनेक थोर पुरुषांनी प्राणांची आहुती दिली त्या सर्वच राष्ट्र पुरुषांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो. आज या ठिकाणी कोकणातील सर्व युट्यूबर्स एकत्रित येऊन त्यांचे सर्व आदरणीय सुनीलजी डावळ आणि शाहीर अनिलजी गराटे आणि संपूर्ण ही युट्यूबर्स टीम मिळून हा कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आले आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला सुवर्ण संधी दिली त्याबद्दल मी एकदा संपूर्ण या युट्यूबर्स टीमचा आमच्या या जागतिक नृत्य कलावंतांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम संपन्न करण्याची जादू ताकद कोण त्याच्या हातामध्ये आहे तो आपला अथांग असा जनसागर या ठिकाणी मायबाप रसिक प्रेक्षक उपस्थित आहेत. त्या सर्व रसिक प्रेक्षकांना शाहिरी मुद्रा करून मी लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र. मंडळी हा कार्यक्रम करत असताना मला उत्तम अशी साथ दिली जाते ते बेंजो मास्टर माझे मित्र गिरीशदादा फडकळे, ऑर्गॉन मास्टर माझे बंधू जितेंद्र शिगवड, त्याचप्रमाणे ॲक्टोपॅड माझे मित्र गणेशदादा फडकळे, माझा मृदुंगमणी ज्यानं अवघ्या वयाच्या 8व्या वर्षापासून हा मृदुंग वाजवण्याची कला ढोलकी वाजवण्याची कला अवगत करून घेतली तो माझा स्टार साहिल शिगवड, माझी संपूर्ण टीम. आणि या कार्यक्रमाला उत्तम अशी साथ दिली जाते. लाईट असो साऊंड व्यवस्था असो आमच्या चिपळूण तालुक्यातलं असं एक नाव ज्याचं संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये नाव आहे ते आमचे सुनीलदादा घोरपडे आणि खेड तालुक्याचे हनुमान शान राजेश दादा पड्या या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. सुंदर साऊंड व्यवस्था. आणि आपला या गर्दीमध्ये अनेक शाहीर वर्ग उपस्थित असतील, अनेक कलाकार वर्ग उपस्थित असतील. मी प्रत्येकाचा नामोल्लेख करणं आमचं कर्तव्य आहे परंतु वेळेअभावी पुन्हा एकदा आपल्या सर्वांची माफी मागतो. आपल्या सर्वांना शाहिरी मुद्रा करतो आणि लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करतो. तत्पूर्वी सगळ्यांना मुद्रा करून झाला. राहिले आमचे बुवा आपला सुद्धा विसरलेला नाही, विसरणार नाही. आपले दोन्ही शाहीर सुयोगजी हुमणे आणि तेजस हुमणे या दोन्ही शाहिरांना शाहिरी मुद्रा करतो आणि लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र. बोला गणपती बाप्पा.
कार्यक्रमासाठी खास पुण्याहून गेले 2 वर्ष हा कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित राहतात ते आमचे मित्र एक असंख्य या कलेतील नाव सह्याद्री कोकण कला मंचाची निर्मिती आहे श्रीयुत दिनेशजी कुर्तडकर साहेब आणि त्यांच्याबरोबर आले मार्गदर्शक आणि कवी शाहीर आदरणीय श्रीयुत संदीपजी सावंत साहेब या दोन्ही महान व्यक्तींचं आमच्या या नाच मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. चला
जवान हाय. या कार्यक्रमासाठी या उत्तम अशा मुलांच्या सादरीकरणासाठी सह्याद्री कोकण कला मंच निर्माते श्रीयुत दिनेशजी कुर्तडकर साहेब आणि त्यांचे सहकारी मार्गदर्शक आणि शाहीर आदरणीय संदीपजी सावंत साहेब यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही नाचमंडळ यांचे भारी व्हिडिओ आहोत. तसेच या कार्यक्रमासाठी संतोष गांगरकर, राजेश गांगरकर, मंगेश गांगरकर, सुरेश शिकवण, योगेश शिकवण आणि सागर आगरे यांच्याकडून 501 रुपयाचे 1000 पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे आदरणीय सुनील शिकवण आमच्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष 500 रुपये. त्याचप्रमाणे संदीप शिकवण मुंबई मंडळाचे खजिनदार 500 रुपये. ओंकार शिकवण खजिनदार 500 रुपये. गणेश शिकवण सल्लागार 500 रुपये. त्याचप्रमाणे लक्ष्मण शिकवण हिशोब तपासणी 500 रुपये. तसेच अन्वी, खुशी, सिया आणि स्वरा यांच्याकडून 500 रुपये. या सर्व बक्षिसाचं आम्ही श्री गणेश नृत्य कलामध्ये कुठून शिकून आली भारी भारी आभार आहोत. त्याचप्रमाणे प्रदीप शिगवण, मंगेश शिगवण आणि सुधीर केवडे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 1001. तसेच प्रिया सागर गांगरकर यांच्याकडून 202. तसेच प्रकाश मारुती हुसने यांच्याकडून खास वाच्यासाठी 500 रुपयाचं असं भरघोस देण घेतलेलं आहे. तरी या सर्व देणगीदारांचं जाखी हार्दिक स्वागत. बोल श्री गणपती गजानन महाराज की जय. गाव देवी महादेव
करायला सुरुवात करतोय. लक्ष असू दे या कार्यक्रमामध्ये आमच्या कुशिवडे गावचं नाव ज्यांनी साता समुद्र पार नेला असे तुरेवाले बादशाह शाहीर एकनाथ टिके या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचं देखील मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत. त्यांना शाहिरी मुद्रा लगेचच गणाकडे ओळखतोय. लक्ष असू द्या. कथाय का त्रिपुरा सुराचे, कथाय का त्रिपुरा सुराचे, कथाय का त्रिपुरा सुराचे, कथाय का त्रिपुरा सुराचे. चादाली चालाती बोलण्याचे, चादाली चालाती बोलण्याचे, चादाली चालाती बोलण्याचे, चादाली चालाती बोलण्याचे. गाला तो तपचरेला, निघाला तो तपचरेला, निघाला तो तपचरेला, निघाला तो तपचरेला. गजाननाच्या बसला पाला, गजाननाच्या बसला पाला, गजाननाच्या बसला पाला, गजाननाच्या बसला पाला. गजाननाचे प्रसन्न झाले, गजाननाचे प्रसन्न झाले, गजाननाचे प्रसन्न झाले, गजाननाचे प्रसन्न झाले. त्रिपुरासुराला बोलू लागले, त्रिपुरासुराला बोलू लागले, त्रिपुरासुराला बोलू लागले, त्रिपुरासुराला बोलू लागले. कोणत्या कारणाने तपी बसला, कोणत्या कारणाने तपी बसला, कारणाने तपी बसला, कोणत्या कारणाने तपी बसला. त्रिपुरा बोले गजाननाला, त्रिपुरा बोले गजाननाला, त्रिपुरा बोले गजाननाला, त्रिपुरा बोले गजाननाला. तिन्ही तालाचे राज्य पाहिजे मला, तिन्ही तालाचे राज्य पाहिजे मला, तिन्ही तालाचे राज्य पाहिजे मला, तिन्ही तालाचे राज्य पाहिजे मला. गजाननाने वर तो दिला, गजाननाने वर तो दिला, गजाननाने वर तो दिला, गजाननाने वर तो दिला. तिन्ही तालाचे राज्य मिळेला, तिन्ही तालाचे राज्य मिळेला, तिन्ही तालाचे राज्य मिळेला, तिन्ही तालाचे राज्य मिळेला. शंकरापासून तुझे मरण, शंकरापासून तुझे मरण, शंकरापासून तुझे मरण, शंकरापासून तुझे मरण. एवढे बोलून गजानन गेले, एवढे बोलून गजानन गेले, एवढे बोलून गजानन गेले, एवढे बोलून गजानन गेले. त्रिपुरासुराला आनंद झाला, त्रिपुरासुराला आनंद झाला, त्रिपुरासुराला आनंद झाला, त्रिपुरासुराला आनंद झाला. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद झाला त्रिपुरासुराला, झाला त्रिपुरासुराला, झाला त्रिपुरासुराला. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद झाला त्रिपुरासुराला, झाला त्रिपुरासुराला, झाला त्रिपुरासुर गेला अमरावतीला, त्रिपुरासुर गेला अमरावतीला, त्रिपुरासुर गेला अमरावतीला, त्रिपुरासुर गेला अमरावतीला. बोलू लागला इंद्रदेवाला, बोलू लागला इंद्रदेवाला, बोलू लागला इंद्रदेवाला, बोलू लागला इंद्रदेवाला. अमरावती राज्य पाहिजे मला, अमरावती राज्य पाहिजे मला, अमरावती राज्य पाहिजे मला, अमरावती राज्य पाहिजे मला. इंद्रदेवाला राग तो आला, इंद्रदेवाला राग तो आला, इंद्रदेवाला राग तो आला, इंद्रदेवाला राग तो आला. देवा दोघांचे युद्ध लागले, देवा दोघांचे युद्ध लागले, देवा दोघांचे युद्ध लागले, देवा दोघांचे युद्ध लागले. इंद्रदेवाचे पळून गेले, इंद्रदेवाचे
तपश्चर्या केली आहे तपश्चर्या केली आहे तपश्चर्या केली आहे तपश्चर्या केली आहे म्हणून त्याला एवढे सामर्थ्य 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 शंकरापासून त्याला मरणा शंकरापासून त्याला मरणा शंकरापासून त्याला मरणा शंकरापासून त्याला मरणा आपण जाऊया कैलासाला आपण जाऊया कैलासाला आपण जाऊया कैलासाला आपण जाऊया कैलासाला सांगू गाराने शंकर देवाचा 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 नारद मुनींच्या कलागतीने जग येऊ तरिले नारद मुनी कैलासाला आले तिन्ही देव कैलासाला आले नारद मुनी कैलासाला आले तिन्ही देव कैलासाला आले देवा देवा शिव शंकरा देवा देवा शिव शंकरा विनंती आमची ऐकून घ्याना विनंती आमची ऐकून घ्याना देवा देवा शंकरा देवा देवा शंकरा विनंती आमची ऐकून घ्याना विनंती आमची ऐकून घ्याना त्रिपुरासुर पंचमातला त्याने दासिले वारणाला गजाननाने वरस दिला तुमच्या हातून मरण झाला करा गणेश आराधना करा गणेश आराधना विनंती आमचे कोण जाना विनंती आमचे कोण जाना शंकर देव बसला तपाला शंकर देव बसला तपाला तपाला ओ गजाननाच्या बसले कपाला बसले कपाला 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 हे गजानना करतो प्रार्थना द्यावे दर्शन आजना पूर्ण करी मनोकामना पूर्ण करी मनोकामना हे गजानना करतो प्रार्थना द्यावे दर्शन आजना पूर्ण करी मनोकामना पूर्ण करी मनोकामना गजानना प्रसन्न ते झाले प्रसन्न झाले गजानना प्रसन्न ते
मला वैराजे राजा पाहिजे मला हो राजा पाहिजे मला वैराजे राजा पाहिजे मला हो राजा पाहिजे मला शंकराला राजा जातो आला हो राजा तो आला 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 दोघांचे युद्ध हे लागले हो युद्ध लागले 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 शंकराने मारला त्रिशूळबाण मारला त्रिशूळबाण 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 शेपुराचा वध त्याने केला वध हा केला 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 सर्व देवांना आनंद झाला आनंद झाला सर्व देवांना आनंद झाला हो आनंद झाला सर्व देवांना आनंद हो झाला हो आनंद झाला सर्व देवांना आनंद हो झाला हो आनंद झाला अशा तऱ्हेने त्रिपुरासुराचा वध ही कथा आपल्या समोर सादर केलेली आहे. आपण ती शांततेने एकदा ऐकलं आम्हाला मोलाचं असं सहकार्य केलं त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. ज्या ठिकाणी अभिषेक माहीम त्यात 200 रुपये तसेच सुरेश शिंदे आणि शुभांगी शिंदे यांच्याकडून 1001 रुपये त्याचप्रमाणे शैलेश अनंत शिगवण यांच्याकडून उत्कृष्ट वाद्यासाठी 500 रुपयाचा भारतात पारितोषिक आलेला आहे. तसेच प्रकाश मारुती खापरे यांच्याकडून 500 रुपयाचा भारतात पारितोषिक या सर्व बक्षिसं त्यांचं आम्ही श्री गणेश जागृती नृत्य कलाबद्ध कुचुडे शिकवणवाडी भारी बनवली आहोत. शाबास! लगेचच गणेश दर्शनाला सुरुवात करतोय. लक्ष असू द्या. लांब सोंड मोठे कान बैसुने हा दिसतोय छान लांब सोंड मोठे कान बैसुने हा दिसतोय छान भक्तांचा आहे लढीवाला बैसोजी हा चंद्रावरती आला कणाला चला आज पूजो श्री गणाला गणाला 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 चला आज पूजो
तुझे लहान येते तो आहे महान मूर्ती तुझे लहान येते तो आहे महान भक्ताचा आहे लाडीवाला या चक्रात वशी आला झाला आज बोलून गणाला बोला गणपती बाप्पा धन्यवाद. यानंतर लगेच एक गवळी तिकडे वळतोय. शाबास. हाय. क्या बात आहे. या ठिकाणी गड झालेला आहे. लगेचच आपल्या समोर गवळण घेतोय. गवळीचा आशय थोडस देतो. ही राधा या कृष्णावरती रुसलेली आहे. आपण अनेक गवळीने ऐकले असतील, परंतु ही राधा कृष्णावरती रुसलेली आहे. आणि या राधेला तिचं मन आपल्याकडे खेचण्याचा कसा प्रयत्न करतो, त्या राधेची विनवणी कशी करतो, या गवळीतून नाही का विषय आपल्या समोर सादर करतोय. लक्ष असू द्या. माझे राधा माझ्या प्रेमाची ते निशाने रुसले माझे राधा राणे माझ्या प्रेमाची ते निशाने ऐकूने सप्त स्वर म्हणजे देवाने वेळ झाले राधा बावरे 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 ओरसले माझे राधा राधा माझ्या प्रेमाचे ते निशाने रुसले
माझे राधा राणी माझ्या प्रेमाचे ते निशाण ऐकूने सप्ता चोरा म्हणजे बाजुरे देवाने वेळ झाले राधा बावरे देवाने वेळ झाले राधा बावरे दिवाने वेळ झाले राधा बावरे दिवाने वेळ झाले राधा बावरे गुलाबाचे तोकडे गोकुळचा वनमाळे खळे तो म्हटले गाळे हे माझी राधा बावरे हे माझी राधा बावरे हे माझी राधा बावरे शृंगार करून खाले जणू अप्सराही आले साया साधी भोळे हेच माझी राधा बावरे हेच माझी राधा बावरे हेच माझी राधा बावरे रुसले माझे राधा राम माझ्या प्रेमाचे तो निशाण रुसले माझे राधा राम माझ्या प्रेमाचे ते निशाण ऐकूने सप्ता चोरा म्हणजे बाजुरे देवाने वेळ झाले राधा बावरे देवाने वेळ झाले राधा बावरे दिवाने वेळ झाले राधा बावरे दिवाने वेळ झाले राधा बावरे कधे लाडाने हसले कधे रागाने रुसले कधे प्रेमाने नटले हेच माझी राधा बावरे हेच माझी राधा बावरे हेच माझी राधा बावरे कधे या फुलात दिसले कधे या मनात बसले कधे गोड गाले हसले बावरे राधा बावरे बावरे राधा बावरे बावरे राधा बावरे रुसले माझे राधा राधा माझ्या प्रेमाचे तो निशाण रुसले माझे राधा राधा माझ्या प्रेमाचे तो निशाण ऐकणे सप्ता चोरा म्हणजे बाजुरे देवाने वेळ झाले राधा बावरे देवाने वेळ झाले राधा बावरे देवाने वेळ झाले राधा बावरे दिवाने वेळ झाले राधा बावरे रुसले माझे राधा राणी माझ्या प्रेमाचे तो निशाण रुसले माझे राधा राणी माझ्या प्रेमाचे तो निशाण ऐकूने सप्ता चोरा म्हणजे बाजुरे देवाने वेळ झाले राधा बावरे देवाने वेळ झाले राधा बावरे दिवाने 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 वेळ झाले राधा या ठिकाणी आपल्या सर्वांचा रसिक प्रेक्षकांची खास अशी खुशखबर आहे. श्री गांगेश्वर विकास मंडळ आडवली तालुका लांजा यांच्या मुंबई रजिस्टर मंडळ आहे यांच्या वतीने कलगीतुरा जंगी सामन्याचं आयोजन दिनांक 22 जुलै 2026 रोजी याच रंगमंचावरती म्हणजे शिवाजी नाट्यगृह दादर याच रंगमंचावरती कलगीवाली शाहीर संदीप मोरे आणि तुरेवाली शाहीर विकासजी लांबोरे यांचा हा 2 वाघांचा जंगी सामना या ठिकाणी होणार आहे. दादाकडे या कार्यक्रमासाठी 100 रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं देखील आमच्या या नाटकी नृत्य कला मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
टीप लावा ना प्लीज. वायर निघाली बघा. या ठिकाणी लगेचच कथेकडे वळतोय. कथा अशी आहे, कंस राजाचा वध. कंस राजाचा वध आपल्या समोर सादर करतोय. तत्पूर्वी एवढंच म्हणतो, लाख लाख कलाकारावरती शतकोटी रसिकांचं लक्ष असतं. लाख लाख कलाकारावरती शतकोटी रसिकांचं लक्ष असतं आणि त्या रसिकांचं लक्ष वेधून त्यांचं मनोरंजन करणं हेच आम्हा कलाकारांचं भाग्य असतं. हेच आम्हा कलाकारांचं भाग्य असतं. आपल्या समोर लगेचच कथा घेऊन येतोय कंस राजाचा वध. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आदरणीय सुरेश बाबाजी हुमणे यांच्याकडून 1112 रुपयाचं बहादाराचं पारितोषिक आहे. तरी त्यांच्यासाठी एकदा जोरदार धडक. हे दोन जवान. मथुरेत कंस मातला, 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 मथुरेत कंस मातला. कृष्ण मारायचा विचार केला, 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 कृष्ण मारायचा विचार केला. कंस राजाने यज्ञ मांडला, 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 कंस राजाने यज्ञ मांडला. त्याने बोलवले चांडोराला, त्याने बोलवले मोठेकाला, त्याने बोलवले चांडोराला, त्याने बोलवले मोठेकाला, त्याने बोलवले चांडोराला, त्याने
मथुरेत यज्ञ मांडला मथुरेत यज्ञ मांडला मथुरेत यज्ञ मांडला मधुरेत यज्ञ मांडला मधुरेत यज्ञ मांडला मधुरेत यज्ञ मांडला घेऊन यावे ओ श्री कृष्णाला घेऊन यावे ओ बळीरामाला घेऊन यावे ओ श्री कृष्णाला घेऊन यावे ओ बळीरामाला घेऊन यावे वस्त्रे कृष्णाला घेऊन यावे व बलिरामाला घेऊन यावे वस्त्रे कृष्णाला घेऊन यावे व बलिरामाला आकुल बोले श्री कृष्णाला आकुल बोले श्री कृष्णाला आदेश दिला मला यज्ञ पायाला कंस मामाने बोलविले रे तुला यज्ञ पायाला कंस मामाने बोलविले रे तुला यज्ञ पायाला कंस मामाने बोलविले तुला
कौसराजाला आनंद झाला हो कौसराजाला आनंद झाला हो कौसराजाला आनंद झाला हो कौसराजाला आनंद झाला हो कृष्ण पाहुणे आनंद झाला हो कृष्ण पाहुणे आनंद झाला हो बळीराम पाहुणे आनंद झाला हो बळीराम पाहुणे आनंद झाला हो देवा कृष्ण ते युद्ध लागले हो देवा कृष्ण ते युद्ध लागले हो युद्ध लागले चानोराजे हो युद्ध लागले चानोराजे हो बळीरामाचे युद्ध लागले हो बळीरामाचे युद्ध लागले हो युद्ध लागले मुष्टिकाचे हो युद्ध लागले मुष्टिकाचे हो युद्ध लागले गणगोराजे हो युद्ध लागले गणगोराजे हो युद्ध लागले गणगोराजे हो युद्ध लागले गणगोराजे हो दोन्ही असून ते मरण पावले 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 हो कौसराजाला राग द्वाला हो कौसराजाला राग द्वाला हो कौसराजाला राग द्वाला हो कौसराजाला राग द्वाला हो राग द्वाला श्रीकृष्णाचा हो राग द्वाला श्रीकृष्णाचा हो राग द्वाला बळीरामाचा हो राग द्वाला बळीरामाचा हो देव कंस ते युद्ध लागले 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 हो युद्ध लागले युद्ध लागले श्रीकृष्णाचे हो युद्ध लागले बळीरामाचे हो युद्ध लागले बळीरामाचे हो युद्ध लागले घनघोराचे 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 हो घनघोराचे हो युद्ध लागले घनघोराचे हो देव कंसचा वध तो केला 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 हो वध तो केला श्रीकृष्णाने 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 हो इथे कंसचा भाग संपला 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 हो अशा तऱ्हेने श्रीकृष्णाच्या हातून कंस राजाचा वध झालेला आहे. आम्ही आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रसिक हो, आज या दादर या शिवाजी मंदिर या दादर या ठिकाणी हा कार्यक्रम झालेला आहे आणि उद्या पुनर्वसन कोकण म्हटलं तरी हरकत नाही, कारण या पुनर्वसन म्हणजे या दिवानगरीमध्ये आपला संपूर्ण कोकणी बांधव उपस्थित आहे, राहायला वास्तव्याला आहे आणि त्यांच्या सेवेसाठी उद्या रात्री ठीक 7:30 वाजता जिवाळा हॉल इथे हा आपला दुसरा कार्यक्रम होणार आहे. रसिको, आपण 100% हजेरी लावा, कारण तिथे आपल्याला आणखी नवीन काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. यानंतर या कार्यक्रमासाठी यंगस्टार जोगलेवाडी नारडुवे तालुका संगमेश्वर यांच्याकडून कर्णधार विजय जोगळे आणि विकी कांबळे यांच्याकडून या कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं भारतात पारितोषिक आलेलं आहे. यानंतर दोन्ही शाहिरांना आम्हाला जे मोलाचं असं सहकार्य दिलं त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. आम्हाला या संपूर्ण कोकणी युट्यूबर्स आणि त्यांचे संपूर्ण स्टार या कोकणी संपूर्ण युट्यूबर स्टार यांनी आम्हाला जी आमची कला सादर करण्याची सुवर्ण संधी दिली, त्यांचे सर्व आदरणीय सुनीलजी डावल असतील आणि त्याचप्रमाणे शाहीर अनिलजी घराटे असतील आणि संपूर्ण टीम, या सर्व टीमचा आमच्या या नृत्य कला पथकाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. रसिक प्रेक्षकांनी आपण आपली उपस्थिती जाऊ आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, आपलं देखील हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि लगेचच मी माझे प्रतिस्पर्धी शाहीर कलगीवाले आदरणीय सुयोगजी हुमणे, तेजसजी हुमणे आणि संपूर्ण युट्यूबर्स मंडळींना विनंती करतो, आपण चला आरतीसाठी येऊया.
हॅलो. चल. पुन्हा एकदा माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना मानाचा मुद्रा करून आजचा कार्यक्रम आणि ज्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने जी रंगत आणली ते आमचे तुरेवाले शाहीर. खरोखर आज या मुंबईच्या नगरीत ही कोकणची संस्कृती लोकांपर्यंत नक्की पोहोचेल आणि आभार कोकणी युट्यूबर्स यांना मोलाचं सहकार्य करून गावावरून आज या ठिकाणी ही मंडळी आली तर त्याबद्दल आम्ही कोकणी युट्यूबर्स यांचा बहु सन्मान करतोय. तो त्यांनी गोड मानून घ्यायचा आहे. युट्यूबर्स यांनी लगेचच त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. शाहीर शिगोणबुवा अप्रतिम असं सादरीकरण आणि या लोककलावंताचा सत्कार होतो. एका जोरदार टाळ्या वाजू देत आमच्या या संपूर्ण टीमसाठी. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद मंडळी. आपल्यासारखे आयोजक आहेत म्हणूनच ही आपली कोकणची लोककला जिवंत आहे. आणि खरोखर आपल्यासारखे आयोजक आम्हाला लाभणं हे आम्ही आमच्या भाग्याचं समजतो. म्हणून एवढंच म्हणतो, सुंदर कार्यक्रम करायचा असेल तर सुंदरशी एक रात्र पाहिजे. सुंदर कार्यक्रम जर करायचा असेल तर सुंदरशी एक रात्र पाहिजे. आणि त्या रात्रीची जर शोभा वाढवायची असेल तर आयोजक हो आपली अशीच आम्हाला साथ पाहिजे. चला लगेचच आरतीला सुरुवात करतो. आपण सर्वांनी आरतीला यायचंय. धरतरी माता ती माझी सारथी ओवाळी द्वार दे तुला मी ओवाळी द्वार दे. चातुर्य देव तुम्हाला साथे ओवाळी द्वार दे तुला मी ओवाळी द्वार दे. आमच्या गावीचा देव तो आम्हासाठी ओवाळे द्वार दे तुला मी ओवाळे द्वार दे. मुंबईची मुंबादेवी ती आम्हासाठी ओवाळे द्वार दे तिला मी ओवाळे द्वार दे. माझ्या फुल्याचा मान तो माझा ओवाळे द्वार दे.